माधवनगर रोडवरील वसंतदादा औद्योगिक वसाहतमध्ये दोन गटात झालेल्या किरकोळ राड्यामध्ये एका गुंडाचा चाकूने फोसकून निर्घुण खून करण्यात आलाय, तर एक जण गंभीर जखमी झालाय. रेकॉर्डवरील गुन्हेगार तुकाराम सुभाष मोटे असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. सदरची घटना ही रात्री 12:30 सुमारास घडली आहे. या प्रकरणी संजयनगर पोलिसांनी तातडीने तपासाची चक्रे फिरवून दोघांना अटक केली. तौफिक सिकंदर बागेवाडी आणि जावेद इब्राहिम खतीब अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. अब्रार अमा बेग हा हल्ल्यात जखमी झाला असून त्याच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी अद्याप एक जण फरार झालाय. तुकाराम मोटे हा पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. महिन्यापूर्वी परिसरातील पेट्रोल पंपावर उधार पेट्रोल दिलं नाही म्हणून त्याने महिला कर्मचाऱ्याचा विनयभंग करून मारहाण केली होती, तसेच पैसे हिसकवण्याचा प्रयत्न केला होता. पोलिसांनी त्याला अटक केली होती, त्यानंतर तो जामिनावर मुक्त होता. त्याचबरोबर खर्चासाठी पैसे दिले नाहीत म्हणून एका तरुणाला त्याने बेदम मारहाण केली होती. यांसह अनेक गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. रात्री 12:30 सुमारास संजयनगर पोलिसांना खुनाच्या घटनेची माहिती मिळाली. माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर व पथकाने घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळाचा पंचनामा करून मोठे याच्यावर शवविच्छेदन करण्यासाठी सांगलीतील वसंतदादा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पेट्रोल व डिझेलचे दर कमी केल्याने नागरिकांना दिलासा मिळालाय. हे दर राज्याच्या विकास आघाडी सरकारने पेट्रोल व डिझेलचे दर कमी केल्याची फसवी घोषणा करून नागरिकांच्या डोळ्यात धूळफेक केली असल्याचा आरोप करत भाजपाच्या वतीने मिरजेत आंदोलन करण्यात आलंय. मिरजेचे आमदार सुरेश खाडे यांच्या नेतृत्वाखाली महाराणा प्रताप चौकात महाविकास आघाडीच्या पेट्रोल डिझेल दरवाढ कमी झाल्याची फसव्या घोषणेच्या तसेच पेट्रोल डिझेल दरवाढी जबाबदार असणाऱ्या महाविकास आघाडी सरकारचा जाहीर निषेध करण्यात आलाय. केंद्र सरकारने पेट्रोल डिझेलचे दर कमी केलेत. महाविकास आघाडी सरकारने पेट्रोल डिझेलचे दर कमी केल्याची घोषणा केली, परंतु दर कमी केल्याचे कोणताही आदेश अद्यापही पेट्रोलियम कंपन्यांना प्राप्त झालेला नाही. घोषणा म्हणजे जनतेच्या डोळ्यात धूळफेक आहे. हे सरकार सर्व स्तरावर अपयशी ठरत आहे. जनतेलाही कळून चुकले आहे. जनता आता यांची जागा दाखवल्याशिवाय गप्प बसणार नाही. नुसते फसव्या घोषणा करण्यात हे सरकार पटाईत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. केंद्र सरकार 1 जूनपासून साखरेच्या निर्यातीवर बंदीचा निर्णय घेण्याची शक्यता आहे. जर असा निर्णय झाला तर तो ऊस उत्पादक शेतकऱ्यांना व साखर उद्योगाला खड्ड्यात घालणारा असेल, अशी टीका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी केली. यावेळी बोलताना राजू शेट्टी म्हणाले की केंद्र सरकारने रशिया आणि युक्रेन दरम्यान सुरू असलेल्या पार्श्वभूमीवर गव्हाच्या निर्यातीवर बंदी घातली. त्याचा फटका गहू उत्पादक शेतकऱ्यांना बसलाय. मात्र आज कांदा 1 रुपया प्रति किलो दराने शेतकऱ्यांकडून खरेदी केला जातोय, त्याकडे लक्ष द्यायला वेळ नाहीये. साखरेच्या निर्यातीवर बंदी घालणार असल्याच्या चर्चा होतात. महाराष्ट्रात अद्याप हजारो एकरातील ऊस गाळपा विना पडू नये. ऊस गाळपात जात नाही म्हणून शेतकरी आत्महत्या करू लागला. यंदा साखरेचं विक्रमी उत्पादन होणार आहे. पुढील वर्षीच्या निर्यातीचे आंतरराष्ट्रीय बाजारातील करार न झाल्यास साखर उद्योगावर गंभीर परिणाम होतील म्हणून केंद्र सरकारचा हा निर्णय अतिशय मूर्खपणाचा असून देशातील साखर उद्योगाला खड्ड्यात घालणार आहे. दिल्लीत कृषी भवनमध्ये अतिशहाण्या लोकांनी याचा विचार करून निर्णय घ्यावा. केंद्राने शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेऊन तातडीने साखर निर्यातीचे धोरण राबवावे, अन्यथा देशातील शेतकरी आणि साखर उद्योग खड्ड्यात गेल्याशिवाय राहणार नाही, अशी टीका त्यांनी यावेळी केली आहे. मागील काही दिवसांपासून महाविकास आघाडी आणि भाजपातील संघर्ष वाढत असल्याची चिन्हे पाहायला मिळतात. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा सत्ता संघर्षाचा वाद वाढताना दिसतोय. दोन्ही पक्षातील नेते मंडळी एकमेकांवर टीका करत आहेत. यामुळे राजकीय वातावरण गढूळ झालंय. दरम्यान सदाभाऊ खोत यांनी पुन्हा एकदा राष्ट्रवादीला डिवचले. बारामतीचा गडी एवढा हुशार कसा? शरद पवार यांच्यामध्ये नक्की कोणते स्पेअर पार्ट टाकलेत हे मी वर गेल्या गेल्या ब्रह्मदेवाला विचारणार आहे, असा खोचक टोला खोत यांनी लगावलाय. यावेळी पवारांवर टीका करताना खोत म्हणाले, नुकतीच ब्राह्मण समाज शरद पवार यांची भेट घेतली, त्यानंतर पवारांनी ट्विट करून दुसऱ्यांच्या आरक्षणाला तुम्हाला विरोध करता येणार नाही असं ब्राह्मण समाजाला सांगितलं. मात्र आम्ही असं म्हटलंच नाही हे ब्राह्मण समाज आता ओरडून सांगताय. त्यामुळे बारामतीचा गडी कसा आला हे आपण मेल्यावर ब्रह्मदेवाला विचारणार आहोत. मला वाटतं की हा गडी ब्रह्मदेवाला चुकवून खाली पळाला असेल. इतका बिलंदर माणूस राजकारणात कधीही मिळणार नाही असं म्हणत त्यांनी टोमणा मारलाय. वाळवा तालुक्यातील विविध भागात घरफोडी आणि लुटमारी करणाऱ्या तरुणाच्या मुसक्या आवळण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाला यश आले. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील येवलेवाडी येथे छापा टाकून सदरची कारवाई केली. या प्रकरणी पोलिसांनी मगर अशोक काळे याला अटक केली. त्याच्याकडून घरफोडी आणि जबरी चोरीचे 3 गुन्हे उघडकीस आणण्यात यश आले. त्याच्याकडून 3,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पथक वाळवा तालुक्यात पेट्रोलिंग करत असताना पथकातील कर्मचाऱ्यांना माहिती मिळाली की मगर काळे हा चोरीचे दागिने विक्री करण्यासाठी येवलेवाडी फाटा या ठिकाणी आलाय.
मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी तातडीने पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील येवलेवाडी फाट्याजवळ जाऊन पाहिले असता काळे हा संशयितरित्या थांबलेला दिसला. संशय आल्याने पोलिसांनी त्याला छापा टाकून ताब्यात घेतले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याजवळ एक सोन्याची नथ आणि 2000 रुपये मिळून आले. यानंतर काळे याला ताब्यात घेऊन त्याच्या विरोधात इस्लामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. महापालिकेच्या मध्यवर्ती निदान केंद्रामध्ये एकाच दिवसात उच्चांकी तपासण्या झाल्या आहेत. बुधवारी एकाच दिवसात उच्चांकी अशा तपासण्या 393 झाल्या. मध्यवर्ती निदान केंद्राकडे महापालिका क्षेत्राबरोबर ग्रामीण भागातील सर्वसामान्यांचा नागरिकांचा अधिक कल दिसत आहे. मध्यवर्ती निदान केंद्र अधिकारी काका हलवाई यांनी ही माहिती दिली. महापालिकेकडून अगदी अल्पदरात 63 प्रकारचे रक्त तपासण्यांची सोय एकाच छत्राखाली उपलब्ध करून दिल्या. 7 महिन्यांपूर्वी पालकमंत्री पाटील यांच्या हस्ते या मध्यवर्ती निदान केंद्राचं उद्घाटन झाल्यानंतर नागरिकांचा या मध्यवर्ती निदान केंद्राला मोठा प्रतिसाद दिसून आलाय. मध्यवर्ती निदान केंद्रामध्ये दररोज 150 आसपास तपासण्या होत आहेत. मात्र बुधवारी सर्वात उच्चांकी तपासण्या मध्यवर्ती निदान केंद्रात झाल्यात. बुधवारी दिवसभरात 393 तपासण्या झाल्या असून नागरिकांचा मध्यवर्ती निदान केंद्राकडे ओढा वाढत चालला असल्याचे अधीक्षक काका हलवाई यांनी सांगितले. दरम्यान बुधवारी मदनभाऊ पाटील डेंटल कॉलेजच्या 40 विद्यार्थ्यांची रक्त तपासणी करण्यात आली. यासाठी विद्यार्थिनी तपासणीसाठी आले होते. गांधी चौकी हद्दीमध्ये समतानगर येथे 70,000 रुपयांचा गुटखा जप्त करण्यात आला होता. तो गुटखा नष्ट करण्याचे आदेश न्यायालयाने दिल्याने हा सर्व गुटखा कुपवाडी MIDC येथील शिवानी ऑइल मिल्स या फॅक्टरीच्या बॉयलरमध्ये टाकून जाळून नष्ट करण्यात आला. जप्त केलेल्या गुटख्यामध्ये पान मसाला सुगंधी तंबाखू होता. न्यायालयाने जप्त मुद्देमाल नष्ट करण्याचा आदेश झाल्याने गांधी चौकी पोलिसांनी अन्न सुरक्षा अधिकारी महाजन शासकीय पंच यांच्या समक्ष कुपवाडी MIDC येथील शिवानी ऑइल मिल्स या फॅक्टरीच्या बॉयलरमध्ये जाळून नष्ट करण्यात आला. लग्नामध्ये चांगला मानपान केला नाही तसेच माहेरहून 1 तोळे सोने घेऊन येण्यासाठी विवाहितेचा छळ करून आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या पतीस न्यायालयाने 2 वर्षाच्या सक्त मजुरीची शिक्षा सुनावली आहे. चंद्रकांत सोपान भारते असं शिक्षा झालेल्या आरोपीचं नाव आहे. मृत रुपाली भारते हिने राहत्या घरी पेटवून घेऊन आत्महत्या केली होती. याबाबतची फिर्याद मृत रुपालीची आई सुनीता शिवाजी सूर्यवंशी यांनी विटा पोलिसात दिली होती. आरोपी चंद्रकांत भारते याची रुपाली भारते हिच्याशी 20 जून 2006 साली विवाह झाला होता. विवाहात रुपाली यांच्या कुटुंबियांनी सर्व मानपान करून दिला होता. आरोपी चंद्रकांत हा गलाई कामानिमित्त बिहार राज्यातील भागलपूर गावामध्ये राहत होता. लग्नाच्या नंतर 6 महिन्यांनी रुपाली हिचा चांगला मानपान केला नाही तसेच 1 तोळा दागिने दिले नाही म्हणून शिवीगाळ आणि वारंवार मानहरण करत होता. सदरचा त्रास वारंवार वाढत गेल्याच्या कारणावरून रुपाली हिने स्वतःला पेटवून घेऊन आत्महत्या केली होती. या घटनेनंतर रुपालीची आई सुनीता सूर्यवंशी यांनी विटा पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती.